that is the tendency sometimes that we use. कधी कधी आमची मानसिकता ही अशी बनून जाते. Yeah, see, we should never use a weak person to meet our own end, but allow God to use the weakness to bring glory to His name. बघा, कधीही आम्ही एका कमजोर व्यक्तीचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर न करता त्याच्या कमजोरीचा देवाच्या गौरवासाठी उपयोग केला पाहिजे. Yeah, many times it happens. अनेकदा असं होतंय. Many times now we are not able to understand. अनेकदा मला समजत नाही. We are so engrossed with our religion. आमच्या धार्मिक रूढी परंपराशी आम्ही इतके We are जखडलेलो असतो. so engrossed with our rules and regulations. त्यातल्या नियम, त्यातले तत्व म्हणा, त्यांची धोरणं म्हणा, याच्यामध्ये अडकतो आम्ही. So our religion becomes more higher than human life. आणि कधी कधी मग आमच्या धार्मिक रूढी परंपरा मनुष्याच्या जीवनापेक्षा श्रेष्ठ होतात. But Jesus valued human life more than the religious rules and regulations. पण येशूने धार्मिक रूढी परंपरांपेक्षा मनुष्याच्या जीवनाला अधिक किंमत दिली. So let us follow Jesus. म्हणून येशूच्या मागे जाऊया प्रिय आपण. Let us turn the weakness of others into strength and bring glory to आणि God. इतरांचा जो अशक्तपणा आहे त्याचा देवाच्या गौरवासाठी उपयोग करूया आणि त्याच्या नावाला गौरव देऊया प्रिय. The second kind of people we find in Luke chapter 14 is from verse 7 to 11. Yeah, here we see the second kind of people in this chapter, Luke chapter 14. या अध्यायामध्ये एक प्रकारचे लोक तर आपण बघितले परुषी. आता दुसऱ्या प्रकारचे लोक बघा. The second kind of people are the guest. हे दुसऱ्या प्रकारचे लोक म्हणजे पाहुणे. And when we read 7 to 11 verses, 7 ते 11 वचन जेव्हा मी वाचतो, we find that that guest, they were invited for a wedding party. पाहुण्यांना लग्नाच्या मेजवानीसाठी बोलवलेलं आहे. And in those days, even in the Jewish culture, everybody wanted to sit beside the host. आणि प्रत्येक त्या दिवसांमध्ये लोकांची अशी एक पद्धत होती की ज्यांचं लग्न आहे त्याच्या बाजूला जाऊन बसायचं. No, sitting beside the host was a status symbol. आणि जो त्यांच्या बाजूला जाऊन बसतो त्याचा दर्जा काहीतरी वेगळा आहे हे त्यांना दाखवायचं They असेल. thought that sitting beside the host will bring them name, fame. ज्या लोकांचं लग्न आहे, ज्यांच्या घरामध्ये असे सण समारंभ आहेत, त्यांच्या आजूबाजूला राहायचं आणि त्याच्याने त्यांना खूप किंमत मिळायची असा त्यांचा ठराव होता, विश्वास होता. Sitting next to the host will bring attention and invitation in their life. आणि त्यांना असं वाटायचं की ज्यांचं लग्न आहे त्याच्या बाजूला उभारलं की लोकांचं लक्ष त्यांच्याकडे जाईल. So every guest used to rush to the wedding to get the first place. आणि प्रत्येक पाहुणा जो होता तो तिथे यायचा, तो यासाठी यायचा की जायचा आणि त्या नवऱ्या मुलग्याच्या बाजूला बसायचं. So because when they sit close to them, they will be in focus. आणि ज्या वेळेला ते त्यांच्या बाजूला बसतील लोकांचं खूप लक्ष त्यांच्याकडे जाईल, त्यांना आदर सन्मान मिळेल. They will become the center of attraction. आणि ते बसून त्यांना एक काय होईल, आकर्षणाचा केंद्रबिंदू होतील ते. Yeah, everybody will look at them. आणि नवऱ्याबरोबरच त्याच्या आजूबाजूच्या लोकांना देखील बघतात लोक, म्हणून ते बसायचे. So now what happens is काय झालं मग, that when they sit next to them, their status increases. ज्या वेळेला ते त्यांच्या बाजूला उभा राहायचे, ज्यांनी आमंत्रण दिलं आहे त्यांचा दर्जा वाढायचा. No, for them, the Jewish people, the emphasis was on reputation, not character. यहुदी लोकांचा मुद्दा हा होता की त्यांचा सन्मान वाढावा. कॅरेक्टर कसं पण असं तर चालते, चरित्र कसंही असू दे. And they wanted more reputation. त्यांना खूप सामाजिक सन्मान हवा होता. They did not bother about character. त्यांचं चरित्र कसं असायला पाहिजे यावर त्यांनी कधी भार दिला नाही. Also, that is why they always wanted the first place. आणि त्यांना सर्व ठिकाणी मोठ्या मोठ्या आसनावर बसायला आवडायचं, पहिल्या जागा आवडायच्या. They wanted to have the attention त्यांना लक्ष हवं असायचं लोकांचं. and more invitation. आणि खूप आमंत्रण त्यांना तिथं देतात लोक, म्हणून तिथं बसायचे. Yes, if you sit next to the host, the people will think, this is a very important man. ज्यांच्या घरी लग्न आहे त्यांच्या घरामध्ये त्यांच्या Or very मुख्य important woman. व्यक्तीच्या बाजूला जर तुम्ही राहिला तर बाकीच्या सगळ्या लोकांना वाटतं हा खूप जवळचा आहे वाटतं आणि हा खूप And महत्त्वाचा again माणूस. and again people will invite you. आणि प्रत्येक वेळेला लोक तुम्हाला त्यांच्या देखील कार्यक्रमात बोलावतील. And you will go to every feast, every wedding. प्रत्येक लग्नाला तुम्हाला जायला मिळणार आणि तुमचा सन्मान वाढत जाणार, म्हणून लोक असं करायचे. And that is why they chose the main seat. आणि म्हणून ते मोठ्या मोठ्या आसनावर बसण्याचे प्रयत्न करायचे.
Albert Einstein, he was one of the most brilliant scientists. एक आईन्स्टाईन, तुम्हाला माहिती आहे अल्बर्ट आईन्स्टाईन हा खूप मोठा वैज्ञानिक होऊन गेला. And once he said, try not to become a man of success, but try to become a man of value and character. बघा, तत्व प्रणाली आणि चरित्रवान असे व्यक्ती बना, ना की फक्त काय बना, Try not to become a man of success, फक्त यशस्वी मनुष्य बनू नका, but try to हा. become a man of value and character. बघा तुमची काहीतरी तत्व आहेत, चांगली तत्व आहेत आणि तुमचं चरित्र चांगलं आहे याच्यावर अधिक ध्यान द्या, ज्यापेक्षा ना की फक्त सक्सेसवर. Yeah, many times no, we go for reputation only. आम्हाला सम्मान मिळवण्याचा असतो एक ध्यास. And many times no, to get that reputation, no, we assassinate our character. आणि नाव कमवण्यासाठी आमच्या चरित्राबरोबर आम्ही काय करतो, तडजोड करतो. But no, God requires character. पण परमेश्वराला आपल्या चरित्रामध्ये खूप रुची आहे. Jesus is concerned about character. येशूला आमचं चरित्र चांगलं व्हावं यामध्ये खूप रुची आहे प्रिया. No, our reputation will be buried in this earth. आमची प्रतिष्ठा आहे जी सामाजिक प्रतिष्ठा ती जमिनीत मध्ये पुरली पाहिजे असं वाटायचं But येशूला. we will carry our character to the eternity. आणि आमचं चरित्र मात्र आम्ही सार्वकालिकतेसाठी जपून ठेवायला पाहिजे असं येशूचं म्हणणं होतं. And that is why Jesus gave this parable saying आणि म्हणून येशूने हा दाखला देऊन that बोलला, do not sit, means do not exalt yourself before men. स्वतःला तुम्ही मनुष्यासमोर उंच करण्याचा प्रयत्न करू नका म्हणाला. But whenever you go for a dinner, जेव्हा तुम्हाला कोणी आमंत्रण देईल लग्नाच्या मेजवानीचे, take the lowest seat. सगळ्यात खालच्या आसनावर जाऊन बस म्हणतो. So the host will come to you and will see and will give you a higher seat. आणि जेणेकरून ज्याचं लग्न आहे तो तुला पाहिल खाली बसला आणि तो सन्मानाने तुला म्हणेल, अरे इथे कशाला बसला आहे, तुझी तर जागा इथं आहे. You know, who is our host? आमचा मेजवानी देणार कोण आहे आम्हाला. You know, David says in Psalm 23, बघा मग स्तोत्र 23 मध्ये दावीद म्हणतो, see, the David says that God, he sets a table before me. बघा परमेश्वर माझ्या समोर मेजवानी लावतो असं तो म्हणताय. You know, God is our host. देव आम्हाला आमंत्रण देणारा व्यक्ती आहे, मुख्य व्यक्ती आहे. So the God will exalt us. देव आम्हाला उंच करेल. Yeah, when we humble ourselves, जेव्हा आम्ही स्वतःला खाली करतो तेव्हा then God will exalt us. देव आम्हाला उंच करेल प्रियानं. But when we exalt ourselves, पण जर आम्ही स्वतःला स्वतःहून उंच करायचं ठरवलं, then God will humble us. नाही मग त्यावेळेला देव आम्हाला बरोबर खाली आणेल. You know, when God humbles us, जर त्याने आम्हाला खाली आणायचं ठरवलं देवाने, it is painful. It is painful. हे खूप वेदनादायक होईल. So when we humble ourselves, जेव्हा आम्ही स्वतःला खाली आधीच करू, it may not be painful. ते आम्हाला कधीच जास्त वेदनादायक नसणार आहे प्रिया. So let us have this character of being humble. आणि हेच चरित्र आमच्यामध्ये विकसित होऊ दे, स्वतःला नम्र करण्याबद्दल. Wherever we go, कुठेही आम्ही जाऊ, whether it is a big conference मोठी कुठली तरी सभा असो, or big wedding feast, कुठलीही मोठी मेजवानी असो, whether it is a big in a very rich person's house कुठल्या तरी श्रीमंत घरामध्ये आमंत्रण असो, or very small house, किंवा छोट्या घरामध्ये आपण जाऊ, very poor house, किती लहान घरामध्ये असो, we should humble ourselves and take the lowest seat. आणि आम्ही स्वतःला नम्र करून सगळ्यात खालच्या आसनावर आम्हाला बसायला पाहिजे. I'm not saying that we should make ourselves very inferior. बघा मी तुम्हाला असं म्हणत नाही की स्वतःला खूप असं लज्जास्पद करून घ्या, उगीच करून घ्या, असं नाही म्हणत मी No, तुम्हाला. no. What I'm saying is we need to develop the virtue of being humble. बघा नम्रतेचं एक चांगलं प्रतीक बनावं, यासाठी लोकांसमोर एक उदाहरण बनावं असे आपण राहायला पाहिजे. We should not, that character of pride should not bulge out from our personality. गर्विष्ठपणाचं उन्मत्त दृष्टी होऊन असे आम्ही लोकांना दाखवू नये की तुम्ही किती गर्विष्ठ आहात, हे तुम्ही दाखवू नका कधी. Yeah, actually, आमच्या वागण्यातून ते आपोआप दिसते, yeah. पण तसं आम्ही कधी राहू नये. So we need to understand this very carefully. हे आम्हाला खूप काळजीपूर्वक समजणं गरजेचं You आहे. know, if you read Proverbs chapter 25, verse 6 and 7, if anybody has, बघा read it in नीतिसूत्र English. याचा 25वा अध्याय आहे. Yeah, here it is in Proverbs, it is clearly written, do not exalt yourself before the king. राजासमोर आपली प्रतिष्ठा मिरवू नकोस, अतिशय स्पष्ट लिहिलं आहे. Let the king exalt you. त्या राजाने तुला उंच करावे अशा ठिकाणी तू राहा. You know, our God is a king.
देव आमचा राजा आहे. Let our King exalt us. आमच्या राजाने आम्हाला उचलावं असे तुम्ही करा. See, when we try to exalt ourselves, no, स्वतःला आम्ही जर उंच करण्याचा प्रयत्न केला ना, we get so much of problem. आम्हाला खूप समस्यांना फेस करावं लागेल. Many times now, when we try to exalt ourselves, we go into depression. आम्ही स्वतःला उंच करायला गेलो ना तर आम्ही निराशेमध्ये Worry, जातो. anxiety, and unrest comes in our life. काळजी, तणाव आमच्यावर यायला लागतो. We enter into competition, मग आम्ही येतो खूप स्पर्धात्मक असं होतो. and we become a fighter. मग आम्हाला युद्ध करावं लागतं, भांडावं लागतं, संघर्ष करावा लागतो. Why? का? We want to exalt ourselves. कारण स्वतःला उंच करायचे, आपली जागा टिकवायची आहे. But when we leave that thing in the hand of God, जेव्हा आम्ही ही गोष्ट देवाच्या हातामध्ये सोपवतो God will exalt us in His right time. आणि तो आम्हाला योग्य वेळेस उंच करतो प्रियांनो. Amen. Amen. That is what the second kind of a person is, the guest. आणि हा दुसऱ्या प्रकारचा मनुष्य, लूक 14 मधला दुसऱ्या प्रकारचा मनुष्य कोण आहे? पाहुणा.